आजही 24 तास एक पाऊल पुढे. अकोला कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार पेरलेल्या कापसाच्या AK8 या देशी वाणाला बोंड झाली नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांचं 40 एकरावरील पीक वाया गेलंय. विशेष म्हणजे हे गाव विद्यापीठानं दत्तक घेतलं होतं. अकोला जिल्ह्यातील डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठानं त्यांच्या कपाशीचं वाण देऊन शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. गोरवा आणि परंडा या गावांना कृषी विद्यापीठानं दत्तक घेऊन त्यातील काही निवडक प्रयोगशील शेतकऱ्यांना AK8 हा देशी वाण लागवडीसाठी दिला, मात्र या वाणाला बोंडच आली नाहीत, त्यामुळे 40 एकरावरील लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा पूर्ण हंगामच वाया गेलाय. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठाकडून जे बियाणं आणलेलं आहे ते मी माझ्या 2 एकरातच टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे माझं जेवढं नुकसान झालेलं आहे की त्यांना सुद्धा बोंडी सुद्धा नाही काही नाही, ही सबसित म्हणजे पिकवीची फसवणूक आहे. या संदर्भात आम्ही विद्यापीठाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र या प्रकरणी कॅमेरा समोर काहीही बोलायला संबंधित विभागानं नकार दिला. शेतकऱ्यांनी पिकाची योग्य निगा न राखल्यानं हा प्रश्न उद्भवला असल्याचं सांगत या अधिकाऱ्यांनी हात वर केलेत. या गावातील शेतकऱ्यांनी आपली कैफियत विद्यापीठाचे कुलगुरू आणि अकोल्याच्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर देखील मांडली, परंतु अद्यापही या गावातील शेतकऱ्यांच्या या प्रश्नाची दखल ना विद्यापीठाने घेतलीय ना जिल्हा प्रशासनानं. त्या 2 एकरावर माझं पालन पोषण आहे आणि मी आता या 2 एकरामुळे माझं जे वार डुबलेलं आहे, आता हे मी काय करावं आणि कसं करा कसं जगावं, म्हणजे मला आज विचार पडला की काय करावं, की आत्महत्या की काय. या प्रकरणामुळे विद्यापीठाच्या तंत्रज्ञानावर प्रश्न उपस्थित झालाय. डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठानं संबंधित प्रकरणाची जबाबदारी ढकलू नये. या प्रकरणी लवकरच शहानिशा होऊन झाल्या प्रकरणाचा तपास लागणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत Z24 या प्रकरणाचा पाठपुरावा करतच राहणार. Z24 साठी जयेश जगड, अकोला. Z24 तास एक पाऊल पुढे.